हाय हॅलो सुनीता रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर चला आपण दिवाळीचा फराळ बनवणार आहोत। तर आता आपण चकल्या बनवूयात। इथे मी भाजणीचं पीठ घेतलेलं आहे, ते बघू शकता ह्या गिलास। हे बघा 15 मिनिटं झालेले आहेत आपलं पीठ भिजून। आता आपण चकल्या करून घेतो आहोत। हे बघा इथे बघू शकता अशा पद्धतीने मी चकल्या करून घेतलेल्या आहेत। आता ह्या आपण चकल्या तळून घेऊयात। तळून घेऊ आपण आता ह्या चकल्या। या चकल्यात आपण तळून घेणार आहोत। तर चला आपण बघू त्याच्या मापाने। इथे बघू शकता आता याच्यात आपण लाल तिखट, ओवा, मीठ, तीळ टाकून घेणार आहोत आणि गरम पाण्याने मळून घेणार आहोत। हळद टाकणार आहोत। तर चला आपण आता पीठ मळून घेऊ। इथे बघू शकता आता आपण 2 चमचे लाल तिखट, 1.5 चमचा ओवा आणि 2 चमचे मीठ आणि आता आपण अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहोत। इथे बघू शकता आपण आता अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहोत। अर्धा किंवा 1 चमचा टाकून घ्यायचे तुमच्या आवडीनुसार। 1 चमचा टाकला आहे मी इथे। आता 2 चमचे मी आता याला आपण छान मिक्स करून घेणार आहोत। हे साहित्य सगळे एकत्र करून घेऊ आपण छान मिक्स करून। इथे बघू शकता असं छान मिक्स पीठ आपलं तिखट हळद वगैरे मिक्स करून घ्यायचं आहे छान अशा पद्धतीने। सगळं मिक्स झालं की आता याच्यात आपण दोन पळ्या गोड तेल मोहन टाकणार आहे। गोड तेलाचं मी थंडच टाकते, गरम पण करून टाकू शकता तुम्ही। इथे बघू शकता इथे मला ना 3.5 ग्लास हे ग्लास आहेत ना 3.5 ग्लास पाणी इथे पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे। 1 ग्लास पाणी उरलेलं आहे। मी हे पातेलं भरून पाणी तापवून घेतलं होतं गरम करून। अशा पद्धतीने पीठ मळलेलं आहे। अशा पद्धतीने मी चकल्यांचं पीठ मळून घेतलेलं आहे, बघू शकता। हे बघा 15 मिनिटं झालेले आहेत आपलं पीठ भिजून। आता आपण चकल्या करून घेतो आहोत। हे बघा इथे बघू शकता अशा पद्धतीने मी चकल्या करून घेतलेल्या आहेत। आता ह्या आपण चकल्या तळून घेऊयात। तळून घेऊ आपण आता ह्या चकल्या। या चकल्यात आपण तळून घेणार आहोत। तर चला आपण बघू। आता इथे बघू शकता आपण गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे। आता तेल आपण टाकून घेतलेलं आहे। तेल तापलं की आपण त्याच्यात चकल्या सोडून घेणार आहोत। चकल्या सर्व तळून घेणार आहे। अशा पद्धतीने सगळ्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत। अशा चकल्या तुम्ही पण नक्की करून बघा। इथे बघू शकता आपल्या चकल्या छान झालेल्या आहेत आणि कुरकुरीत झालेल्या आहेत। अशा पद्धतीने आपण चकल्या सगळ्या तळून घेणार आहोत। बघू शकता पेपरच्या चकल्या आपण अशा पद्धतीने चटणीवर घेऊन अशा आला कढईमध्ये सोडून घ्यायचे आहे। अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, म्हणजे आपला चकला तुटणार नाही। आणि याला 5 मिनिटं आपण उलटायच्या नाही, नंतर उलटायच्या आहेत त्या। तयार झालेल्या आहेत। ह्या 1 किलोच्या चकल्या आहेत। इथे मी अशा पद्धतीने करून घेतलेल्या आहे। चकल्यांची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा, सबस्क्राईब करा। सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद।